बातमी मुंबईमधून आहे। मुंबईमध्ये रीलसाठी तरुणाची धोकादायक स्टंटबाजी पाहायला मिळाली। भर रस्त्यामध्ये त्याने पेट्रोल ओतलं आणि आग लावली। वाढदिवसाच्या नावाखाली हा जीवघेणा प्रकार त्याने केलेला होता। या स्टंटबाज तरुणाचा सध्या पोलीस शोध घेत आहेत। मुंबईच्या गोरेगाव पश्चिमेमध्ये वाढदिवसाच्या नावाखाली एक संतापजनक आणि जीवघेणा प्रकार उघडकीला आलेला आहे। भर रस्त्यात या तरुणानं धोकादायक स्टंट केलेला आहे। रस्त्यावर त्यानं पेट्रोल ओतलेलं आहे आणि आग लावलेली आहे। त्यामुळे या परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती। नागरिकांच्या सुरक्षेला सुद्धा गंभीर धोका निर्माण झाला होता। पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे। संबंधित तरुणाचा सध्या पोलीस शोध घेत आहेत। तर अशा बेफिकीर कृत्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत।